आता चालू झालं वाटतं. चालू झाला. येस. त्याच्यावर काही दिसत नाही. आता आलं. लाईव्ह आहोत का आम्ही? येस. हाय. आहेत आहेत. आम्ही 10 वाजता लाईव्ह आलो होतो, पण तो पब्लिकच झाला नाही. पण त्याची प्रॉब्लेम झाला होता, कारण आता आमचा लगेच वायफाय बंद झाला. मग मी माझ्या डोंगलच्या ह्याच्याने वायफायने कनेक्ट केलंय आता. ओके. आणि नमस्ते सर्वांना. आज बोलतो त्यांच्याशी. 94 पब्लिक लाईव्ह, 130. जेवलात का मम्मी काकू? जेवलात का? नाही जेवलोय अजून, जेवायचं आहे. जी तुम्हाला क्वालिटी कशी दिसते? स्क्रीनची क्वालिटी दिसते का चांगली, असा माझा प्रश्न आहे. कारण मी सुद्धा मोबाईलवरती बघतोय ना आता. 2-3 सेकंडचा लाईव्हचा डिफरन्स असतो. नमस्कार. ब्लर दिसतंय है ना, थोडंसं ब्लर दिसतंय ना. का ब्लर दिसतंय? कारण आता ह्या वायफायवर कनेक्शन नाही केलं आहे मी, कारण वायफायचं पावसामुळे ना कुठेतरी ब्रेक झाली त्याची वायर. तर आता मी हे माझ्या ह्याच्या थ्रू कनेक्ट केलं आहे. दिल कुठे आहे? काकू तुम्ही जेवलात का, असा प्रश्न विचारतात. नाही जेवलोय अजून, जेवण झालेलं आहे, स्वयंपाक झालाय पूर्ण, जेवायचं आहे. म्हटलं हे आपलं झालं ना की मग जेवायला घेऊ. माझं जेवण झालं का? पप्पूचं जेवण झालं. आणि तुम्हाला माहिती आज काय बनवलं होतं? आज पप्पू लवकर जेवला. आज काय बनवलं होतं सांगा? व्हिडिओ आपण टाकलाय ना. आज व्हिडिओ पण लेट गेला त्याच्यामुळे. व्हिडिओ बघितला का सर्वांनी? 266 लाईव्ह. चला आता तुझ्याकडे फिरवतो, मी जरा कमेंट वाचतो त्यांच्या, म्हणजे तू कसं लाईव्ह उत्तर दे त्यांना. ठीक आहे. हाय, हॅलो, नमस्कार, नमस्ते शुभांगी ताई. नमस्ते. दिल कुठे? आज जरा ब्लरच बघा, पण तुम्हाला आवाज तर क्लिअर येत असेल ना आमचं. मग मी तू आवाज येत आहे क्लिअर? माझा आवाज येतो का तुम्हाला? येतो. हो येतो. मी काय म्हणतो, आज तुम्ही जेवायला काय बनवलं? तू काय जेवली आज? हो मी पनीरची भाजी होती, मला डाळ होती आणि भात होता, चपाती होती. आणि हाच प्रश्न मी तुम्हाला विचारतो, तुम्ही का आज जेवलात? पप्पूचं आज जेवण तुम्ही बघितलंच असेल, स्पेशल होतं. स्पेशल जेवण लय भारी झालं होतं चिकन. ते तुम्ही पण बनवता चिकन, आणि तू कोणी चिकन बनवला ते पण सांगा जरा. लगेच कसं बनवणार? उशीर झालाय तुला आधीच व्हिडिओ टाकायला. नाही त्यांनी बनवू पण शकतात लगेच 7ला 8ला आणला तर बनवला असेल. चिकन करी आणि डोसा कोणी खाल्ला? महाराणी चिकन. नमस्ते शुभांगी ताई, पप्पू हाय. नमस्ते सर्वांना. अरे वा, 340 लोक आज लाईव्ह आहेत. चिकन लॉलीपॉप खाल्ला असं सांगू नका, मग तोंडाला पाणी येतं. सिंधी चिकन बनवलं. हाय, प्लीज माझं नाव घ्या. लीला. नमस्ते काकू तुम्ही दोघे जेवलात का? माझं जेवण झालं. मी नाही जेवली अजून. तू का नाही जेवली? पण नाही म्हटलं हे झालं की मी जेवते ना. नाही पण अगोदर जेवायला पाहिजे होतं ना. नको, अगोदर जेवला मग कसं सुस्ती येते. प्लीज माझं नाव घ्या. भुवन. नमस्ते. चला तुम्ही क्वेश्चन विचारा. तुमच्या क्वेश्चनचे सर्व उत्तर देऊ आपण. जसे जसे मला क्वेश्चन दिसतील ना तसे मी तुमच्या क्वेश्चन वाचून. दिल कुठे आहे? दिल आतमध्ये आहे. दिल आतमध्ये बसली आहे. पप्पू रिप्लाय नाही केला इंस्टावर रिप्लाय करूया आता थोड्या वेळाने. आता इंस्टाग्राम उघडतो मग तुम्हाला रिप्लाय करतो. घरी येऊ का कधी काकी भेटायला? या ना. आता घर आपलं चांगलं बनवायचं आहे. मस्त भरपूर जागा होणार आहे. भेटायला नाही, 2 दिवस राहायला आलात तरी चालेल. जेवायला उशीर करू नका काकू. नाही, उशीर नाही करत. सगळं बाकीचं घरातलं काम आटपलं आणि बसले तयारी करून. जेवत राहिले असते उशीर झाला असता. प्लीज नाव घ्या ना लीला.
लीला नाव घेतलं ना मी आता. तू लग्न कधी करणार? लग्न करायचं आहे पप्पूचं माझ्या. मी तर उद्याच केलं असतं. उद्या कसं आता पण केलं असतं. साऊथ मध्ये चिकन करी आणि डोसा. मी तुम्हाला एक कॉम्बिनेशन विचारतो आता, ठीक चिकन आहे? करी आणि डोसा मस्त. तुला एक कॉम्बिनेशन सांगतो, म्हणजे तू असं कॉम्बिनेशन खाल्लंय का? सेम क्वेश्चन मी तुम्हाला पण विचारतो. कालच मी असं बाहेर गेलो होतो ना, तर एकाला बघितलं मी, जिलेबी, तुमचे कमेंट्स पण वाचतोय पण हे पण ऐका जरा. जिलेबी आणि दही साखर न टाकता त्यांनी बाहेरून जिलेबी घेतली पाव किलो, हा. तर 10 पीस आले आणि दहीचा बॉक्स घेतला, दहीचा डब्बा घेतला. हा. तो दहीचा डब्बा फोडला, जिलेबी त्याच्यात बुडवून असं हे करून जिलेबी दही खाल्लं. तर हा कॉम्बिनेशन तू खाल्लाय का? नाही असं नाही खाल्लेलं, कारण जिलेबी मध्ये पण दही असतो ना. हा, म्हणजे प्रोसेस असे बनवायची ना. तर तुम्ही सांगा मला, जिलेबी आणि दही हा कॉम्बिनेशन तुम्ही खाल्लाय का? येस ऑर नो, म्हणजे मला माहिती पडेल. सुपर कॉम्बिनेशन. अरे वा. नाही खरं, मी पण ते बघितलं. नंतर मी काय केलं माहिती, एक जिलेबी मी पण मागून घेतली आणि दहीचा डब्बा घेतला. नो नो नो, नाही खाल्ला. म्हणजे खूप जणांनी नो आन्सर येतं, माझं नाही नाही. दही म्हणजे आणि जिलेबी कोण खातच नाही आधी. जिलेबी आणि त्याच्यात दही असं हे करून खाल्लाय का कोणी? नाही बोलतात ना, बरोबर. नो नो नो, येस नो नो नो, मॅक्झिमम नो येतात. लाईक 80% येस आणि नाही, 80% नो आणि 20% येस. म्हणजे जास्त लोकांनी नाही खाल्लंय. तर ठीक आहे, येणाऱ्या व्हिडिओजमध्ये ना आपण जरा खाऊन दाखवूया. मी तुम्हाला लाईव्ह टेस्टिंग करून दाखवतो. असं काही त्याचा साईड इफेक्ट नाही, पण काहीतरी वेगळं कॉम्बिनेशन आहे, खाण्यासारखं कॉम्बिनेशन. 409 लोक लाईव्ह. आता या 413 माणसं लाईव्ह, त्यांना सर्वांना विचारायचं आहे की तुम्ही जेवलात का? तुम्ही जेवून बघताय का? तुम्ही ह्याच्यानंतर जेवणार आहे? 10:30 नंतर जेवणार आहे. आपण 10:30 पर्यंत बोलूया. 10:30 पर्यंत तुमचे सर्व क्वेश्चन्स कव्हर अप करूया आपण. जर एकाने क्वेश्चन विचारला आणि त्याचे तुमचे सेम क्वेश्चन असेल तर तेच क्वेश्चन परत नका विचारू, बरोबर ना? काहीतरी वेगवेगळे क्वेश्चन होऊ जाऊ दे. जिलेबी रबडी नंतर जेवणार आहात? ओके. म्हणजे बघा मम्मी, एवढे वेटिंगवर असतात तुझ्यासाठी, बरोबर है ना? मी पण त्यांच्यासाठी वेटिंग वरच होती ना. चला आता तुम्ही क्वेश्चन्स विचारा. इकडे पाऊस पडला का? तुमच्या इकडे जास्त पाऊस होता का? आमच्या इकडे रात्री पाऊस होता जास्त, है ना? दिवसभर पडतोय. पडतोय. पण काय इकडे काय खूप एवढं पडतोय पाऊस. पप्पू इंस्टाग्रामवर, मी ऍक्च्युली इंस्टाग्रामवर आणि फेसबुकवर जास्त ऍक्टिव्ह नसतो आजकाल. तर नाहीच, कारण गावावरून आल्यापासून इकडे खूप कामं पडली आहेत. आपलं काम पण आणि घराचं काम पण, तर मग खूप डिफिकल्टी होते. मावशी, तुमचा आवाज खूप आवडतो. हा. चला आज मावशीला तुमच्या गाणं बोलायला लावूया. हो. हा, गाणं नको. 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 मम्मी गाणं बोलले की मी झोपतो. मग तो झोपला, मग तुमच्या प्रश्नाची उत्तरं कोण देईल? तुम्ही टीव्हीवर काय बघता? तुम्हाला माहिती आहे तुम्ही हाऊस टूर बघितला असेल. आता तुम्ही सांगा, आम्ही टीव्हीवर काय बघतो? हा क्वेश्चनच चुकीचा आहे ना? कसं सांग? टीव्हीच नाही तर टीव्हीवर काय बघणार? आमच्याकडे टीव्हीच नाही. आणि टीव्ही का नाही आपल्याकडे? टीव्ही नाही आहेत, बघायलाच कोण नाही टीव्ही. आम्ही काय विचार केला होता टीव्हीचा? म्हणजे जेव्हा टीव्हीचं ठरवलं होतं ना, तेव्हा काय विचार केलेला सांग? जर टीव्ही बघत राहिलो तर टीव्हीच्या आतमध्ये कधी जाणार, है ना? मग आपण फेमस कधी होणार? माणसं आपल्याला ओळखणार कशी? म्हणून आम्ही टीव्हीत नाही बघत. म्हणून आम्ही टीव्ही घेतलाच नाही. रत्नागिरी, आपल्या रत्नागिरीला पण टीव्ही नाही. हा, रत्नागिरीची खूप आठवण येते. आम्हाला पण आठवण येते. आम्ही पण जाऊ नक्कीच. जरा सर्व व्यवस्थित होते, इकडचे सर्व कामं आटपू दे, मग जाऊ ना लगेच तिकडे पण जरा व्यवस्थित होऊ द्या. रत्नागिरीला कधी येणार? आता तर माहित नाही, पण गणपतीला तर आम्ही ट्राय करू येण्याचं. सर्व परिस्थिती व्यवस्थित असेल तर येणारच. माझं नाव घे ना दादा. आशू. आशू, नमस्ते. हा. नगरला कधी येत आहे? नगरला येऊ कधीतरी. पप्पू लग्न कधी करतोय? आता करणार आहे लग्न. करणार या वर्षी. नाशिकला याल का? नाशिक, पुणे, रत्नागिरीच्या रूटला किंवा कोणत्याही रूटला जेवढे रूट्स येतील ना, प्रत्येक जागी स्टॉप घेऊ शकतो आपण. अरे वा, 532 लाईव्ह. लेट का येता तुम्ही? एक ही कमेंटला रिप्लाय नाही. मुंबईत
हा काय झालं ऍक्च्युली, तुम्ही बघा, तुम्ही विचार करा, माझा जे मेन 4 वाजता येणारा व्हिडिओ जर लेट होते म्हणजे तुम्ही विचार करा कामं किती लाईन अप आहेत. आणि कसं दुसऱ्यावरती डिपेंडिंग आहेत ना कामं हे, तर ते दुसरी माणसं भेटतच नाही टायमावरती, डिले करतात. आता उद्याच्या ब्लॉगमध्ये उद्या काय करणार आहे आम्ही, वरती जाऊन पेंट आहे ना, म्हणजे ज्या ऑलरेडी पेंट आहे त्याला घासायचं आहे, घासाघासी कार्यक्रम आहे वरती. आणि उद्याचं पण त्यांचं फिक्स नाही येणं जाणं, म्हणजे जे कामाला ठेवले आहेत ते बोलतात परवापासून काम चालू करू. अरे वा, माणसं बाहेर गावून पण पाहत आहे, टेक्सास वरून पाहत आहे. व्हेरी गुड, हॅपी टू सी यू. झुलो चिप्स चॅलेंज कर ना. झुलो चिप्स माहिती का मम्मी तुला काय असतं? काय असतं? एक चिप्सचं पण जर तू एक चिप्स पण खाल्लीस ना तू, पूर्ण तोंड म्हणजे एवढा तिखट असतं ना ते एक चिप्स, आणि एवढं पाकिट असतं नॉर्मलच, पण लय तिखट चिप्स असतात ते. ते बोलतात ते ट्राय करा. जेवण झाले का? माझं जेवण झालं, मम्मीचं जेवण नाही झालं. मम्मी तुमच्या लाईव्ह चॅट नंतर जेवणार. मुंबईमध्ये कुठे राहता? आम्ही विक्रोलीला राहतो. आज काय बनवले? आज आम्ही काय बनवले? आजचा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना, आलाय आता आलेला. आज तर मी महाराणी चिकन खाल्लं. महाराजांनी महाराणी चिकन खाल्लाय. रुपाली पंधरे, आम्ही पण विक्रोलीला राहतो. ओंकार, आईला लवकर जेवायला दे. ओके. फॅमिलीमध्ये कोण कोण आहे? शाउट आउट. तुम्ही रत्नागिरीला मिस करता का? हो, आम्ही मिस करतो. रत्नागिरीमध्ये आणि मुंबईमध्ये एक डिफरन्स आहे. मी काय आल्याला मी तुला सांगितलं, श्वास घेतला ना, म्हणजे जेव्हा ब्रिथिंग केली ना, लगेच मला डिफरन्स माहिती पडलं की तिकडे प्युअर एअर होती आणि इकडे थोडंसं, म्हणजे दिवसभरात मला तिकडे कधीच शिंका येत नव्हती, पण इकडे 1-2 वेळा असं डस्ट आली की 1-2 वेळा शिंका येतात मुंबईमध्ये. ते रत्नागिरीमध्ये कधी होत नव्हतं. रत्नागिरीमध्ये हवा खेळती होती ना, सगळीकडून हवा येत होती. काकीला बर्गर रेसिपी बनवायला सांग ना. बर्गर रेसिपी नाही बनवली ना तू? बनवले. कसं काय, बरं आहात ना? मस्त. नमस्कार काकू, पुण्यावरून. नमस्ते. गणपतीला गावी जाणार का? हो. चल आज तू बोल, काहीतरी बोला त्यांना, त्यांच्याशी बोलायचं तर. मी कमेंट तर वाचतोच आहे, पण तू पण बोल त्यांच्याशी. चल अजून काय करणार आहे काम? अजून उद्या काय बनवणार आहे रेसिपी? उद्या कोणती रेसिपी बनवणार आहे? उद्या बघूया कोणती. आता पहिली रात्रभर झोपते, त्याच्यानंतर विचार करते आणि मग उद्या सकाळी उठून बनवते. तुझा फुल डे रुटीन सांग त्यांना. तोपर्यंत मी जसं मी तुला कमेंट विचारेल तशी उत्तरं पण दे. फुल डे काय, सगळं घरातलं काम असतं. तुमच्याकडे पाऊस आहे का? पूर्ण दिवस काय काय करते तू सांग? आज पूर्ण दिवस काय काय केलं तू सांग, सुरुवातीपासून. आता रोजचं घरातलं काम काय असतं? तेच असतं, सर्वांच्या घरी तेच काम असतं. आता मी आपली एक रेसिपी बनवते म्हणून ते एक वेगळं काम आहे. आपलं रोजचं सेम. क्लिअर झालं? जरा स्क्रीन पुसली मी. दादा प्लीज उद्या बर्गर बनव ना. हो, मला पण खायचंय बर्गर, पण इन्ग्रेडियंट्स बघायला पाहिजे ना आहेत की नाही. झोप येत आहे का काकू तुम्हाला? झोप नाही येत आहे, एवढ्यात झोप नाही येणार. मम्मी थोडी आमची चिनी टाईप आहे अशी. मम्मी ना असं सकाळी उठली ना तर थोडी 50-70% अशी असते, आणि मग नंतर डोळे असे होते, चिनी असते. काकू माझं नाव घ्या ना. प्रज्ञा. नमस्ते. परत एकदा सांगा की तुम्ही कुठून कुठून पाहताय, म्हणजे लाईव्ह तुम्ही कुठून कुठून बघताय. आम्ही कसं मुंबई विक्रोली मधून बघतोय तसं. पण आपण त्यांना दिसतो ना, ते म्हणजे हा, म्हणून तर मी विचारते की मला ना माहिती आपल्याला कुठे दिसतात नाही ना. दिसणार नाही, पण ते कुठून आहे ते तरी माहिती पडेल ना, कारण कमेंट करतील ना. एक असं सिस्टम पाहिजे होतं की फोटो पाठवायचं सिस्टम पाहिजे होतं, मग माहिती पडलं असं कोण कोण बघतो. त्यांनी स्वतःचा फोटो पण पाठवला असं. ते सिस्टम का नाही माहिती का? नाही तर माणसं काय कोणाचा पण फोटो पाठवतील. बरोबर है ना. गोवा, पुणे, अरे वा, सर्वीकडून बघतात. डोंबिवली, अलिबाग, रोहा, रायगड. आपण गोव्याला जाणार आहे ना. बँगलोर, कांदिवली, मीरा रोड, अलकुच, अमरावती.
पिंपरी चिंचवड, दादर, सिद्धिविनायक, मुंबई, घाटकोपर, चंद्रपूर सिटी, डोंबिवली, पुणे, अलिबाग, डोंबिवली, सातारा, इंदोर, दादर, कोल्हापूर, यवतमाळ, नवी मुंबई, पुणे, बदलापूर, अलिबाग. बापरे, सगळीकडे झालं, म्हणजे पूर्ण ऑलमोस्ट महाराष्ट्र कवर्ड आहे. अरे वा, खूप छान वाटलं. आज तुम्ही अजून एक प्रश्न तुमच्यासाठी, तुम्ही काय जेवला ते सांगितलं ना, पण तुम्ही आज दिवसभरात पाणी किती प्यालात? हा पण प्रश्न असतो ना. हा मोठा प्रश्न आहे तुमच्यासाठी. हो, तो खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तुम्ही बोला आणि तुम्हाला जरा तुमच्या रिक्वेस्टच्या प्रमाणे मी तुम्हाला दिल पण दाखवतो. बघूया दिल काय करते. दिल नाही येणार, दिल कपाटात गेली. कपाटात गेली? हा, तिलाच कपाटात जाऊन बसले. जशी मी तयारी करायला बसली ना, लागली साडी काढायला, तर ती कपाट खोलल्यामुळे ते कपाटात जाऊन घेत बसले. तिला घेण्यातली नाही. आली, उचलून आणलं झोपेत. बघा दिलू माझी दिलू झोपली. झोपेत आहे झोपेत आहे. दिलू बघ, केवढे माणसं लाईव्ह बघतात तुला. बघ दिलू, बघ बाबू बघ. 750 माणसं लाईव्ह. दिलू वरती बघ. बघ हा, वरती बघितलं बघ. अरे वा वा वा. एवढा पण वरती नाही, समोर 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 बघ बाबू. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ. तुला बघतात आहेत बघ. हे बघ किती बघतात आहेत तुला बघ. होय खडूस. काय ती झोपेत आहे, ती खडूस काय. झोपेत आहे ती, झोपेत आहे. पण आम्ही बोललो ना, हा डॉल आहे आमचा, पण हलता बोलता डॉल आहे हा. हा. है ना, एकदम क्यूट क्यूट आहे की ना आमचा डॉल. सांगा बघा कसं पकडलं बघा त्याला मी. आला आवाज. आला आवाज. आता आवाज आला. आता जरा आवाज आवाज आता व्हॉइस सोड सोड. सोडू. हा सोड, कंटाळायच्या आधी सोड. बस बस हा, बस. बस बस. आवाज आला. आवाज आला. आता बघा, तुम्ही दिलला पण दाखवलं मी तुम्हाला. आणि उद्या तुम्हाला लाईव्ह, उद्या डायरेक्ट तुम्हाला लाईव्ह पण घेऊन जाऊ शकतो वरती. आता सध्या वरती घेऊन नाही जाऊ शकत, कारण लाईट थोडे हल्ल्यात तिकडे, है ना. होय. लाईट प्रॉपर नाहीत वरती अजून. आणि अजून व्यवस्थित नाही आहे ना वरती. शुभांगी, ते आलूचा फतफता करून दाखवा ना. दाखवलेला आहे. तुम्ही कोणतीही रेसिपी तुम्हाला जर सर्च करायची असेल ना, रेसिपीचं नाव घ्यायचं. समजा बर्गर रेसिपी तुम्ही म्हणताय ना, बर्गर शुभांगी कीर आणि सर्च करायचं, येणार ती रेसिपी. अशी रेसिपी येणार. आणि समजा वडा पण टाकला ना, मग तुम्हाला बघा साबुदाणा वडा येतील, वडापाव येतील, अजून किती प्रकारचे वडे येतील. फक्त नाव टाका आणि पुढे शुभांगी कीर. कोणाची ही रेसिपी बघायची, रेसिपी टाका आणि कोणाच्याही युट्यूबरचं नाव पुढे टाका आणि एंटर करा. ती येणार, रेसिपी येणारच. मस्त वाटतंय ना. काकू, तुम्ही रत्नागिरीला कधी येणार? गणपतीला. दिलची कोणती ब्रीड आहे? दिल आमच्या बाहेरून आलेली, तिला कोणती ब्रीड आहे ती आम्हालाच नाही माहिती. म्हणजे ती स्ट्रीट कॅट आहे ऍक्च्युली. ती कोणती अशी ब्रीड नाही घेतलेली आम्ही, पण कोणती ब्रीड आहे ते मला माहित नाही अजून. म्हणजे अशीच गावात असतात ना पालतू, तशातली आहे. म्हणजे गावातली नाही, म्हणजे अशी बाहेरून आली डायरेक्टली. मग तिला म्हणजे अशी गावाला पालतात ना घरामध्ये, तशी आहे. नाही तर ते असे पर्शियन कॅट वगैरे असतात ना, त्यातली नाही आहे ती. ते मला म्हणतात तू FB आणि इंस्टावर रिप्लाय का नाही देत. ऍक्च्युली मी त्याच्यावर जास्त ऍक्टिव्हच नाही. आता बघतो मी आज जाऊन खोल. तुम्ही जर एवढे सर्व माणसं बोलतात आहेत तर फेसबुक आणि इंस्टाग्राम खोलतो आणि बघूया तुमचे काय रिक्वेस्ट आहेत आणि ते करूया आपण. ॲड्रेस. ताई कधी येणार? ताई येणार माहित नाही, लाईव्ह बघते की नाही, पण ताई आता कधी येणार? ताई आता येणार. ताई माहित नाही कधी येणार. येईल ताई कधीतरी. आताच राहून गेली आहे ना. कोणाकोणाचे नाव घ्यायचे असेल ते पण जरा नाव, म्हणजे माझं नाव घ्या आणि ब्रॅकेटमध्ये तुमचं नाव द्या, म्हणजे मग घेता येईल तुमचं नाव. मला रत्नागिरीकरचे व्हिडिओ आवडतात. आम्हाला पण तिकडे. उलट तुम्हाला सांगू, रत्नागिरीमध्ये ब्लॉगिंग करणं सोपं आहे आमच्यासाठी आणि मुंबईमध्ये ब्लॉगिंग करणं एवढं सोपं नाही आहे. तर ब्लॉगिंग करायचं आम्ही रत्नागिरीमध्ये नक्कीच जाऊ. आणि आता कसं ते वाईड अँगल कॅमेरा पण आहे माझ्याकडे, तर तुम्ही घेऊन नाही गेलो होता ॲक्च्युली पहिला, पण आता घेऊन जाऊ शकतो. म्हणजे तुम्हाला अजून सिनेमॅटिक व्ह्यूज पण मी तुम्हाला म्हणजे व्हिडिओ दाखवेल तुम्हाला, सिनेमॅटिक प्रॉपर कव्हर अप करून सर्व. घेऊन नाही गेला होता तो, बॅग इथेच राहिली. बॅग म्हणजे आपण गेलेलो 10 दिवसासाठी, तर 5-10 दिवसासाठी, तर काय ठरलं नव्हतं. न्यायचा विचार केलेला होता, पण तयार केलेलं न्यायला, मध्ये राहिलं. मंदार चौहान,
माझं नाव घ्या ना पप्पू. पप्पू घे नाव. पप्पूचं नाव घेतलं पप्पू. हॅलो. आता तुम्ही एक सांगा, मी तुम्हाला एक क्वेश्चन विचारतो सांगा, बघूया. आता आता लाईव्ह मध्ये जाण्याचा हा एक मोठा फायदा असतो की एवढे सर्व माणसांचं आपल्याला ओपिनियन माहिती पडतं, बरोबर ना. तर मी विचारतो, आता वरती जो बेडरूम बनवणार आहे त्याला मी तर कलर डिसाईड केलाय, 2 कलर डिसाईड केले, कलर कॉम्बिनेशन म्हणतात त्याला. तुम्ही कोणता मला कलर सजेस्ट कराल? एकही कलर असू शकतो किंवा 2 असू शकतात किंवा चारही भिंतीला 4ही कलर असू शकतात. तर तुम्ही कोणता कलर मला सजेस्ट करा वरच्या बेडरूमसाठी? तुम्ही रूम तर बघितलात ना आज, तर कोणता कलर सांगाल? ब्लू. अजून अजून ब्लू, येल्लो, ब्लू, पिंक, ग्रीन, ब्लू, ब्लॅक, रेड, ग्रे कलर, आयव्हरी कलर, पर्पल, ग्रे, पिंक पर्पल, येलो, लाईट येलो, पिस्ता कलर, क्रीम, ब्लू, पिस्ता कलर, ग्रीन, पिस्ता, ऑरेंज, ऑरेंज अँड स्काय ब्लू. मग एवढे सर्व कलर ते सजेस्ट करतात आहे, म्हणजे कॉम्बिनेशन की असं. ऑरेंज, ऑरेंज, सुपर व्हाईट. तर हे झालं. आणि वरच्या किचनबद्दल नाही आपण, मी तुझं ओपिनियन सांगते. खूप कमेंट करतात आहे की काकूंना असं वरती जाता येणार नाही किचन वरती बनवलं तर मग तुझं काय ओपिनियन आहे, सांग जरा त्यांना. नाही, मला किचन वरती बनवायचंच नाही. तसं आहे ना छोटं, तेवढं बस झालं. कशाला, म्हणजे समजा भरपूर माणसं कधी आले आणि आपल्याला काहीतरी बनवायचं आहे तर आपल्याला कसं उभं पण राहता येईल ना तिकडे. त्याच्यासाठी ते छोटं किचन आहे तेच बरं आहे. मोठं किचन नाही करायचं आहे. म्हणजे त्याला आम्ही काय जास्त खर्च करून मॉड्युलर बनवणार नाही. नाही, खर्च नाही करायचा आहे, फुकटच नॉर्मल वालाच ठेवणार आहे. पण तिकडे कसं जास्त स्पेस आहे. म्हणजे लाईट्स बोलतात ना, माझे लाईट्स आणि माझे कॅमेरा तिकडे स्टँडवरती राहतील. मग मला तिकडून इकडून मूव्ह करायला नको. आणि बघा, जेव्हा ब्लॉगिंग करायला जाणार तर आपण तर बाहेरच जातो. आता काही महिने आपण मुंबईमध्ये आहे आणि थोड्या दिवसांनी आपण रत्नागिरीमध्ये जाणार. तर तुम्हाला आवडला का आमचा वरचा रूम? आता सांगा की हा पूर्ण घर आता किती मोठा वाटतो का छोटा वाटतो? ऍक्च्युली आम्हाला तर छोटा मोठा कधीच वाटत नव्हता, पण मजा येते. कधी कधी स्पेस पण वापरायला वाटतं ना. आता विचारा तुम्ही प्रश्न. तुमचे प्रश्न पण वाचतोय मी मधून, तुमची उत्तरं पण देऊया. तुझं घर सिंपल ठेव पण छान कर. हो, सिंपलच ठेवणार. एवढं काय म्हणजे असं काय जास्त हे नाही लावत बसणार. एकदम सिंपल ठेवणार. रत्नागिरीचं घर कसं सिंपल ठेवलं एकदम छान वाटतं ना, तसंच. वॉलपेपर लाव बेडरूमला. तुम्ही म्हणताय की प्लीज टेक माय नेम, पण त्या टेक माय नेम नंतर तुमचं नाव जरी लिहा म्हणजे टेक माय नेम आर्यन. ओके. खाली मोठा हॉल आणि किचन करा ना 2 बेडरूम वरती. असं वाटतं तुला 2 बेडरूम वरती? नाही करायचं ना 2 बेडरूम वरती. 2 बेडरूम वरती छोटंसंच किचन आहे ना वरती, आणि ते म्हणजे आपलं बाथरूम आहे. तर पुरा हॉलच आहे ना तो. पण अलिबागला कधी जाणार? जाऊ ना अलिबागला. आता हे सगळं ते दिवस कसे चालले आहेत ना, चांगलं नाही वाटत जायला. काय असतं, ते लोक तर बोलवतील बघा. ते काय आपल्याला नाही म्हणणार, पण ते वॉर्म वेलकम नाही होणार. जेवढं आतुरतेने बोलतात ना, बोलवतात माणसं, ते ह्या वेळी नाही होणार. कारण आता सिच्युएशन अशी आहे ना, की माणसं मग विचार करतात ते कुठून आलेत, काय आले, बाहेर फिरून आलेत का, असं होतं. सिझलर दाखवा ना. मग मी विचारतो, सिझलर प्लेट आपण विकत घेतली आहे, त्यात पण आम्हाला सिझलर दाखवायचं आहे. सुप्रिया, सिद्धी राणे, अजून कोणाचं नाव घ्यायचं? सोहम. तुमच्या रत्नागिरीच्या ब्लॉगची आठवण येते. हो, मग काय करायचं म्हणजे आम्हाला पण जायचं. उलट रत्नागिरीमध्ये आता सर्वात आधी जाऊन बाहेरचा जो झुला आहे ना मम्मी, तो लावूया तिकडे जाऊन, है ना. अथर्व. पण बरोबर हा व्हिडिओ, लाईव्ह व्हिडिओ आपण बरोबर 10:30ला एंड करूया. आणि नेक्स्ट टाइम कधी यायचं ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा. पिंटू, अथर्व. एकदा नाव घेतल्यावर परत रिपीट नका करू. अंजली. बोल आता तू बोल, तुला काय बोलायचं लाईव्ह.
तुला भेटायचं होतं ना माणसांची लाईव्ह, मग 626 माणसं लाईक आहेत. ते तिकडनं प्रश्न विचारतात, तू बोलतोयस ना, मी ऐकते, मला मजा येते. चला खूप सर्वांनी मजा येते मला, मनातून आहे ना, आतून मजा येते. आतून मजा येते. हा खरं, खूप बरं वाटतंय. मी काय म्हणतो, सर्वांनी व्हिडिओला लाईक पण करा. चला, आणि माणसाची वरवर बोलून काहीच उपयोग नसतो, मनात आतून उत्साह आला पाहिजे माणसाला. माझा अलार्म वाजायला लागलाय. इट्स 10:31. चला, अजून काय? तो प्रियांका नाव घेतलं. वॅक्सिन झाले का? हां, वॅक्सिन झाले का तुमच्या दोघांचे? रजिस्टर केला. या हफ्त्यात आम्ही एक वॅक्सिन तर घेऊच. आणि अजून एक सांगा की मला एक डाऊट असतं की मला हे प्रश्न ना, असा प्रश्न ना खूप जणांना विचारायला आवडतो. उद्या तुमच्या घरी सकाळी नाश्त्याला काय बनणार आहे? मला जरा माझ्या आता जरा कमेंटमध्ये सांगा, आता जरा लाईव्हमध्ये सांगा, मग आपण व्हिडिओला एंड करूया. उद्या तुमच्या घरी नाश्त्याला काय बनणार आहे? ते स्वतः बनवत असतील तर ते बोलतील. आता घरामध्ये दुसरीच माणसं बनवणारे असणार तर त्यांना कसं माहिती पडेल? नाही बघा, पोहे, पालक सूप, ओट्स उपमा, पोहे, चपाती, पोहे, कांदा पोहे. तुला बोललो जरा सर्व पोहेच होणार. मेदूवडा, डोसा. पोहेला ना ते अवॉर्ड दिला पाहिजे की नॅशनल मोबाईल पडतो, नॅशनल ब्रेकफास्ट ऑफ दी कांदा पोहे. पोहे आणि कांदा पोहे. हा, शिरा, थालीपीठ, पराठा, चपाती. त्याला वेगवेगळं काय काय येतं. पोह्यांना कसा म्हणजे त्रास नसतो. नाही, त्रासचा सवाल नाही. इकडे माणसाचं प्लॅनिंग फेल होत आहे. प्लॅनिंग, माणसं प्लॅन नाही करत आहे. एक मी तुम्हाला व्हिडिओ बनवून देऊ का? कारण मी ॲज अ फिटनेस ट्रेनर ना, माझ्या क्लायंट्सला ना, मी एक महिन्याला कोणताही ब्रेकफास्ट, सर्व ब्रेकफास्ट हेल्दी असतात, मी त्यांना बनवून नाही देत, पण त्यांना मी लिस्ट देतो म्हणजे खाण्याची की सर मॅडम इस दिन मी यही खाना है, मंडे को यही खाना है, ट्यूजडे को यही खाना है. असं मी तुम्हाला लिस्ट देऊ का सांगा? म्हणजे टोटल लाईक 20-30 डेज मी तुम्हाला ऑल रेसिपीचे नावं देणार, फक्त बनवून नाही देणार. मी वेगवेगळी नावं देणार, अशी लिस्ट देणार. तुम्ही करायचं तसं तुम्ही करू शकता. प्लॅनिंग असेल ना तर तुम्ही तुमचं ब्रेकफास्ट ना कधीच मिस पण नाही होणार. आणि तुम्हाला माहिती का असं, म्हणजे पोहे का बनवायला घेतात माहिती का? आता तुमचं माहित नाही, पण मी का सांगतो असं, काय समजत नाही ना तर चला पोहे बनवा, है ना? काय ठरवलं नाही तर चला पोहे बनवा. ते झटपट होतात ना. मग झटपट बनवायला असं मग तुम्ही सकाळी थालीपीठ पण, म्हणजे असे वेगवेगळे ऑप्शन्स पण आहेत. तेवढं साहित्य पण लागतो त्याला. हा, मग हे प्लॅन केलं ना, जर प्लॅन केलं आणि म्हणजे आधीच तयारी करून ठेवली ना, तर तो नाश्ता होतो. आता उद्या तुम्ही पोहे खाणार, पण मला जर विचारलं ना तर मी हे भिजत ठेवणार सर्व, मूग डाळ आणि सर्व, आणि उद्या प्रोटीन डोसा खाणार. जर तुमच्याकडे ती लिस्ट असेल ना, मी देऊ कधी तुम्हाला लिस्ट, आणि दिल्यावर ना तुम्ही ते सर्व फॉलो करा, म्हणजे तुमचं कधीच ब्रेकफास्ट मिस नाही होणार. काय असं माहिती, मम्मी जेवण होऊन जातं, नाश्त्यामध्ये गडबड होते, आणि संध्याकाळी काय खायचं, आणि संध्याकाळी काय खायचं या विचाराने मग माणूस काय खातो? समोसा खातो. समोसे, वडापाव किंवा असं काहीतरी बाहेरचं खातो, आणि मग सर्व रॉंग होतं. जर तुम्हाला ही लिस्ट मी जर दिली ना तर तुम्ही ती लिस्ट फॉलो करा. माझ्यासाठी खूप इझी आहे. मला फक्त व्हॉट्सअप सर्च करायचं, माझ्याकडे पूर्ण लिस्ट आहे जी मी बनवलेली आहे. कारण प्रत्येक अजूनपर्यंत 20-30 क्लायंट्स गेले आहेत ना, सर्वांच्या हिशोबाने मी बनवलेत. आणि कधी कधी काय होतं, कास्टच्या हिशोबाने पण बनवावं लागतं. माझे जर समोरचे पंजाबी महाराष्ट्रीयन क्लायंट असते तर त्यांचं जरा वेगळं जातं. एक कॉमन पण लिस्ट असते, मी तुम्हाला देतो ती. मग तुम्ही ती लिस्ट बघा आणि फक्त नावं देणार तुम्हाला ह्याची. मग ते रेसिपी तुम्ही सर्च करा युट्यूबवर किंवा मम्मीने बनवले असतील तर ते पहा, पण तुम्ही ते वेगवेगळं खात जा. असं केल्याने काय होणार? कन्फ्युजन नाही होणार. आणि तयारी तुम्ही करून ठेवू शकता. लंच डिनर तर काय तुम्ही हिशोबानेच बनवा. मी तुम्हाला सकाळचं देईल, एकदा तुम्ही ते फॉलो केलं की मी तुम्हाला संध्याकाळचं पण देईल. उद्या मेंदू वडे बनवणार आहे 15 मिनिटवाले. मस्त. गॅलरीमध्ये प्लांट्स लावणार का? हो, आम्ही सर्व लावणार, आणि जिकडे जिकडे इंडोर प्लांट्स लावता येतील ते पण आम्ही सर्व लावणार. आंबोली बनवणार, आंबोली. मग मी ते हे काय बनवलेलं, गव्हाच्या पिठामध्ये साखर टाकून, परवा ना व्हिडिओमध्ये आपण बघितलं, ते काय बोलतात त्याला? कापरवले, मालपोहे. कापरोले. ते पण आपण माणूस झटकन बनवू शकतो. बघ, ते पण तर लवकर बनतात. पण माणसं काय विचारत नाही, त्याला प्लॅनच नाही करत, त्याच्यात म्हणजे लिस्ट मध्ये घेत नाही. आता पोह्यापेक्षा तर ते लवकर बनतं. घावणे पण लवकर बनतात. तर माणसं कसं विचार, मग तेच पोहेत ना, तुम्ही कांदा पोहे बनवू शकता, तुम्ही नारळाच्या रसातले पोहे बनवू शकता, उपमा बनवू शकता, उत्तप्पा बनवू शकता. आता रव्यापासूनच किती प्रकार आहेत माहिती आहेत का? रव्याची इडली पण झटपट होते. असं आपण काहीतरी हेल्दी डिस्कशन करू शकतो. मी तुम्हाला हेल्थ रिलेटेड मी खूप गायडन्स देऊ शकतो, कारण माझी फुल 5-6 इयर्स मी ह्याच्यामध्येच इन्व्हेस्ट करतोय. तर खूप तुम्हाला हेल्प होईल असं, पण तुम्ही फॉलो केलं पाहिजे.
पोहे शिरा. हो तेच असतं आमच्याकडे पण तेच असतं. पण कसं मम्मीला सांगून ठेवलं ना की मम्मीला आता बघ उद्या मला जे नाश्ता पाहिजे ना नाश्त्यामध्ये तुम्ही हे पण खाऊ शकता. मी आज नाश्त्यामध्ये सकाळी काय पियालो सांग? मूग दालीची काय मूग डाळीची पेज म्हणजे खीर सारखी. खीर, मूग दालीची खीर म्हणा किंवा मूग दालीची पेज. म्हणजे 2 चमचा मूग घ्यायचे, त्याच्यात 8 चमचा पाणी घ्यायचं, बॉईल करायला ठेवायचं 10 मिनिटं. 10 मिनिटानंतर तुला गुळाचा खडा टाकायचा आणि ते पियायचं. किती हेल्दी प्रोटीन म्हणजे प्रोटीन रिच आपलं डाईट झालं ते. मुगाची डाळ मॉर्निंग मध्येच. मुगाची डाळ पहिली आणायची स्वच्छ, म्हणजे पुसून काढायची कपड्याने स्वच्छ आणि ती भाजायची ऑरेंज कलर पर्यंत असं आणि तुम्ही मिक्सरला भरडी करून ठेवायची. चला मग मी तुम्हाला उद्याच्या लाईव्ह सेशन मध्ये तुम्हाला मी सर्व हे देईल काय म्हणता ना की पूर्ण ब्रेकफास्ट देईल आणि ब्रेकफास्ट बद्दल सर्व आयडिया देईल. म्हणजे तुमच्या सर्व बघणाऱ्यांचं येणाऱ्या महिन्यात कधीच कोणाचा ब्रेकफास्ट चुकणार नाही आणि कधीच कोणता ब्रेकफास्ट रिपीट नाही होणार. आणि रोज ते चार्ट बघायचं आणि तयारी करायची, रात्री तयारी करून ठेवायची. उलट असं आवडेल अरे रोज रोज काहीतरी नवीन खातोय, नाही काय उठल्या कुछ नाही तो पोहा बनवतो. आणि एक क्वेश्चन असतं की त्यांना असं वाटतं की आपली हिंदी चांगली आहे की नाही. हमें हिंदी बोलणं आता आहे क्या? मम्मी तुला हिंदी बोलता येतं? हा येतो ना. केवढा येतं? थोडा येतो. समोरचा माणूस बोलला तर बोलते. हिंदी बोलायला लागले की मम्मीचं इकडे कॉमेडी चॅनल चालवायचं. हा चला आता आपलं लाईव्ह सेशन. तुला अजून काय म्हणायचं त्यांच्याशी? म्हणजे तुमच्या कमेंटमधून बघा मला एवढं तरी समजलं की तुम्हाला ब्रेकफास्टमध्ये तर मी गाईड करू शकतो, एवढं तर आहे माझ्याकडे नॉलेज. अजून हिंदी छान आहे म्हणतात तुझे. हाँ मुझे तो हिंदी में बोलना आता है, बस मम्मी को थोड़ा थोड़ा आता है हिंदी में बोलना. मध्ये मध्ये अर्धा मराठी अर्धा हिंदी. मग ते ऐकायला ना खूप मजा वाटते. चला आपण व्हिडिओ एंड करूया मम्मी. तुला काय म्हणायचं ना? व्हिडिओला एंड करण्याच्या अगोदर तुम्ही पण सर्वांनी पाणी पिया, कारण अर्धा तासाचा कंटिन्यू जर तुम्ही आमच्यासोबत असाल तर अर्धा तासाचा गॅप झालेला आहे आणि तुम्ही आता पाणी पिऊ शकता. पाणी प्यानी थोड्या टायमाने जेवून घ्या. झोपायचं मम्मी चांगल्या प्रकारे झोपायचं असेल तर जाता जाता त्याने एक टिप देऊया. चांगल्या प्रकारे म्हणजे टेन्शन नाही किंवा स्ट्रेस कमी असेल तर असं झोपायचं असेल तर काय करायचं तुझ्या हिशोबाने? काय टिप असली पाहिजे? काय करायचं तू सांग. ते प्रकार असतात वेगवेगळ्या माणसाने. कसं मला कधी कधी असं वाटतं की चांगलं आंघोळ करून झोपलं की मला जरा फ्रेश वाटतं. आंघोळ करून दात बीत घासून मिठाच्या गुळण्या करायच्या. तेच मला कसं दात पण स्वच्छ माझी बॉडी फ्रेश असेल तर मला चांगलं वाटतं. आणि कधी कधी आहे ना थोडं संदेव मीठ घ्यायचा, हळद घ्यायची आणि थोडं राईचा तेल त्याच्यात मिक्स करून दात घासायचे. त्यांनी ते आयुर्वेदिक प्रकारे दात घासायचे. आणि दात दुखत नाही. डोळ्यासाठी चांगलं करायचं असेल तर तुम्ही तुमच्या पायाचे तलवे असतात ना खाली ते त्याला तूप लावायचा आणि घासायचे. तूप किंवा तेलनी मालिश करा. हाताला नाही, पायाचे तलवे असे घासायचे. मी तर तुम्हाला सांगू ही हॅबिट जर तुम्ही लावली ना पायाच्या तलव्यांना म्हणजे तेल लावायची, तुम्ही बघा एवढं झोपताना तुमचं एवढं प्रोग्रेस होईल आणि तुमच्या डोळ्यांचे प्रॉब्लेम कितीतरी सॉल्व्ह होतील त्याने. झोप पण लागते. सकाळी सकाळी बघा इकडे कडक कडक फॉर्म होतो कोपऱ्यात किंवा डोळे पण उघडत नाही ना, तर हा प्रॉब्लेम नाही. पायाच्या तलव्यांमध्ये एवढे आपले पॉईंट्स असतात ना, दुसऱ्या माणसाने चोळायची काही गरज नाही, आपणच आपल्या पायानं चोळायचं. खूप छान असतं. मला त्याची सवय आहे. मला नाही जमलं तर मी मम्मीला विचारतो कधी कधी करायला ते, आणि खूप छान आहे. रिझल्ट चांगले आहेत. तर मला असं वाटतं की कमीत कमी हे तर तुम्ही आजपासून फॉलो करा. आता एवढे तर आपल्याला 670 माणसं बघतात आहेत. मी तुमच्याशी ना अर्धा 15 मिनिटं हेल्थ रिलेटेड बोलेल आणि 45 म्हणजे बाकीचे 15 मिनिटं मम्मी तुमच्याशी बोलेल. पप्पू तुम्हाला चांगले चांगले टिप्स दे. माझे क्लायंट्स असे माझ्याशी खूप बोलतात आणि खूप ऐकतात माझं. तुम्ही पण बघा तुम्हाला आवडलं तर आमचे टिप्स. आणि तुमच्याशी पण बोलायला छान वाटतं कारण तुमचे वेगवेगळे कमेंट्स वाचून मग बोलता येतं. कन्व्हर्सेशन कधी स्टॉप होत नाही. आज मी कमेंट्स नाही वाचल्या कारण नेट नाही ना त्याच्यामुळे. आमचा वायफाय गेला होता. आता हे पण मी कसं लावलं ते पण क्लॅरिटी एकदम कमी आहे का नाही ते पण समजत नाही मला. कमेंट्स वाचले की ते माझ्या लक्षात राहतात, मग ते बोलायला सोपं जातं. गुड नाईट गुड नाईट गुड नाईट म्हणतात. आता चला गुड नाईट. चला 10 9 8 7 गुड नाईट म्हणते ना. 6 गुड नाईट. 5 4 3 चला 2 बाय. आणि तुम्ही सर्वांनी लाईव्ह आल्याबद्दल थँक्यू. आणि जरा सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. त्यांना विचार उद्या येऊया 10 वाजता आणि मी तुम्हाला उद्या 10 वाजता गाईड करेल तुमच्या येणाऱ्या. चला 1 महिना तरी सोडा, येणारे 2 वीक म्हणजे येणारे 14-15 दिवस तर तुम्ही ना माझ्या हिशोबाने मी जे तुम्हाला लिस्ट देईल ना त्याच प्रकारे तुम्ही नाश्ता करा. म्हणजे खूप आपल्याच ह्या प्रकारे चला आपल्या घरच्या प्रकारे मी देईल. असं नाही की मी तुम्हाला काही किलो आणायला सांगणार आहे, काय ना आपल्या घरच्याच प्रकारे सर्व असणार आहे. आणि असा नाश्ता असणार त्याच्यामध्ये ना तेलकट कमी असणार. नाही तर तुम्ही असं म्हणाल की मी तुम्हाला तेलकट भजी देईल तर तसं नाही देत आम्ही, पण काहीतरी हेल्दी देतो. ते इंटरेस्टिंग पण असतं खायला
म्हणजे त्याच्यात सॉसेस इन्व्हॉल्व करू कधी कधी, जास्त नाही, पण ते तुम्हाला खाण्यासाठी खूप हेल्दी असणार. तुम्ही ते खा, हे सर्व फॉलो करा. आणि आजपासून तुम्ही तुमच्या पायाच्या तलव्यांना ना, काय माहिती का, स्लीप आणि स्ट्रेस ना सर्वांच्याच लाईफमध्ये प्रॉब्लेमॅटिक आहे. कोणाकोणाला झोप नाही तर कोणाकोणाला स्ट्रेस तर हायच सर्वांना, काही असू दे. पायाच्या तलव्यांना फक्त किती इझी सोल्युशन आहे, पायाच्या तलव्यांना पण झोपायच्या अगोदरच, कारण नाही तर बॅडला. मग तुम्ही हा रिझन देऊ नका, कारण मॅक्झिमम क्लायंट्स म्हणजे हा रिझन देतात की ओमकार फिर वो चद्दर में लग जाता है. अरे चादर इम्पॉर्टंट का तुमची झोप इम्पॉर्टंट? चादरला लागत असेल तर एक कपडा चादरला लागेल एवढं पण नाही लावायचं. तेल कसं चोळून चोळून आहे ना, जातो ते, ऍब्झॉर्ब झाला पाहिजे ते. आणि एक काम करा, नॉर्मल काहीतरी वेस्ट कपडा असतो तो, दुसरा कपडा पायाखाली ठेवायचा. चला एवढी टिप बाज झाली. आणि तुम्ही पाणी पित राहा, हसत राहा. जमलं तर तुम्हाला चांगले चांगले टिप्स आम्ही उद्या देऊ. जमलं तर थोडा ब्रीथिंग एक्सरसाइज पण करू शकता. आणि एक सांगू, मोबाईल सोडणं तर डिफिकल्ट आहे, मोबाईल सोडला तरी चालेल झोपायच्या अगोदर, पण जरा ना 5-10 मिनिटांना रिलॅक्स राहा, काही विचार करू नका. ज्या दिवशी तुम्ही एकदम शांत राहू शकता ना, त्या दिवशी तुम्ही खूप सक्सेसफुल होणार. जरा डोळे बंद करून तरी बघा, विचार न करा, बघा किती विचार येतील बघा. माणसाचे विचार थांबतच नाहीत. जर थांबले म्हणजे जरा पॉज घेऊ शकता तुम्ही तुमच्या नॅचरली, तर तुम्ही खूप मजा येईल तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये. चला, गुड नाईट. प्रवचन संपलेलं आहे. असे 2 शब्द बोलून मी माझं भाषण समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. बाय बाय. बाय बाय. आणि थँक्यू लाईव्हमध्ये आल्याबद्दल. आणि सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि लवकर झोपा. आता मम्मीला जेवायला देतोय आणि मम्मी पण लवकर झोपेल. आणि जेवल्यानंतर लगेच अर्धा तास थोडा गॅप ठेवायचा, लगेच झोपायचं नाही. आणि जर अजून काही जास्तच भूक लागली तर माझ्यासारखं मिल्क आणि टर्मरिक तुम्ही पिऊ शकता. बरोबर. हेल्दी राहाल आणि खुश राहाल आणि असा आनंदी राहा आमच्यासोबत. चला, 600 माणसं लाईव्ह आहेत. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. बाय बाय. बाय बाय.